वचिया नाक देवळा वचे चल घर वचिया मी का आमच्या देवस्थान दिसतोय ते नारायण काय पडते हो अक्षय गुंडे हो सगळं अंधविश्वास हे सगळं घेऊन बसला उकार जीवन चालची ना ये वच्चा आम्ही सांगितलं हाय ते नाक वचे ते हे दोघीचं भाव इकडे झाले अरे अविनाश या हाल कितकन गेलतोय अविनाश आज तू गेले फालत जाऊ अरे तरी किती अविनाश बहुत केलं है सत्कार बहुत आओ तसा देवा आओ तसा हे गेले असते हालत जाऊ आओ दोन घ्या इंगा अविनाश बोले आपण घेतात कितकन गेलतोय हाल कितकन घेतला असे ओले झाले तिथले अविनाश बोले रे कितने बोले जो पण समुद्रावतार आड येतात त्यांचा आड घालून कायम लागणार अरे निचा गोष्कर आमच्या फाटल्यात किती पण लागला अरे बोल मगा कडे किती ओले जा किती ओले तुला माय पण ओले माझे तो भी गेल तू चाकू अरे निचा किती केलं मला भगवान किती मॅटर किती माग किती जाय दूध तो अर्पण करू शकता तुझ्या सुगंधात माग खेळू दे अरे निचा किती थोडी जातो है तुका आता कोण वाद्य करो हा पिसू वाद्य करो समार्थ वैर पावरो या माझ्या भावाच्या आधी वो घालता वो पक्का चाकू घालते का या माझ्या मिठीत या यार तो बसले पण उचल ते डब गेला ना सगळे पण मेल मार सगळे वयले बी कॅमेरा आशिल्लो गेले जर घेतो मरे सगळं घे रे बरं मागेल मोड येईल हात उघडी असा दळी कोणाला उघडी असतो उठेता
जा बरं मरे हा आता काय घेऊन माझी थोडे मागे ऐकल्या सोडत ना का घबरा आता काय हे बी मन आहेत काय बघ समोर तोंड घालून का ते हा म्हणून जायची बाय हा म्हणून जायची पडल्याने सवय असतात बाय तू एक काम कर तू दही दर बाय तू दही दर समोर तरी ना गेला आमच्याकडे समाजाला वंश असतो बाय वंश असा तेच खातीर तरी आम्ही जगू दाखव बाय तेच खातीर तरी आम्ही जगू दा हो कोयता मग चंपून आल मरे सगळे तो गेल चंपुडे आई गेली बाय तुझे लेख तुझे पायाने कमा एक माणसा जीव गेल गो बाय एक असा एक पैसा जीव गेल जीवनात खेळच कशा असतो बाय खेळच कशा असतात तो मध्ये सत्ता मध्ये मिळतात ते पैकी तोडतात बाय ते पैकी तोडतात समज तू सारखे दोस्त मिळू खूप या जीवनात कठीण असते समज तू कठीण असतात आणि काय ना